शेवट मारले जो कौन है टाटा जाने में नहीं दूर नहीं अंदर बोले काढू येत पडेल ते काय ते काढू येत विचार ते कम तो कम दाना मोठा दाखवायचं नाही जाणं जाणार रे नाही जास्त तुझ्या नाही जास्त बोंद नाही बोंद नाही जाना बीच में जाना ये नहीं नदी आओ Vale.
Mana? Mana? নাচ না Ada size kecil.